आमचं असलं म्हणजे पुढल्या व्यवहारिक ज्ञान कळू ते व्यवहारिक ज्ञान म्हणजे आम्ही त्यांना गणित शिकवत असतो वजाबाकी बेरीज हे ते तोंडी करत असतात पण व्यवहारामध्ये त्याचा आपण कसा उपयोग केला पाहिजे हे विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे। गणित वजाबाकी ही होते त्याबरोबर गुणाकार पण असतो त्याच्यामध्ये 2 वस्तू घेतल्यानंतर बेरीज करा 3 असते म्हणजे ती वस्तूचा 3 वेळा गुणाकार केला पाहिजे हे काय समजलं पाहिजे। त्याचबरोबर जमा खर्च भागाकार हा येतो पण जमा आपण वस्तू किती रुपयाचे आणलेले आहेत आणि त्याचे किती खर्च झालेला आहे आणि त्यानंतर त्या वस्तूवर आपल्याला किती फायदा झालेला आहे ते सुद्धा मुलांना समजलं पाहिजे म्हणजे त्याच्यातून ती विद्यार्थी जमा खर्च शिकतील हेही झालेलं आहे। त्याचबरोबर दुसरी म्हणजे आपले बघा आपल्या परिसरात लहान लहान व्यावसायिक असतात त्या व्यावसायिकांच्या बद्दल आदर निर्माण झाला पाहिजे। बघा ते व्यावसायिक सकाळपासून रात्रीपर्यंत राबत असतात त्यासाठी त्यांना खूप पूर्वतयारी करावी लागते पूर्वतयारी केल्यानंतरच ते बाजारामध्ये बसतात। बघा आम्ही व्यावसायिक किंवा बाजारात गेल्यानंतर एक त्या व्यावसायिकांना एक चांगल्या दृष्टीने बघण्याची दृष्टी त्या मुलामध्ये आली पाहिजे म्हणजे त्याला खूप कष्ट पडतात कुठलाही तो व्यवसाय असू दे त्यात कमीपणा नाही सगळा व्यवसाय हा चांगला असतो प्रामाणिकपणे केला पाहिजे हे सुद्धा त्यांना शिकवण्यासाठी आजचा हा कार्यक्रम इथं आम्ही आयोजित केलेला आहे।